काय करता येईल स्टँड काढ घेतला परवा देता लुईसम तू काय बसले ये फटा काय ना साहेबा हुशार नाचतेले तू काय मंडम करता येईल तसे नाही रे माझी बायल ना ने काय म्हणताय बाहेर पडली तसे नाही रे सैऱ्यांगर गेल्या फेरात येतली गेले तावनु माझे राणी फटा काय ना रे काय म्हणताय होय की ए मॅग्नेटो ये राणी पोटा काय ना काही रे एक हप्तो झाला रे येऊ ना ये फटा काय ना काय म्हणते राणी फोटा खाऊ ना होय तू झाला रे ना राणी खायचेच होय मका झाला रोड ना होय एक काम ऑनलाईन करूया. निघता पण ना एक काम करूया पूर्व फेरार आमचा 16 ने होय गे होय लकी ड्रॉ 777 शो केदा 16 16 फेब्रुवारी 1 हा तर आम्ही येता होय त्यावेळेस गाडीवर ती काय आणली पाठी हा त्यांचं बरे तुम्ही येतात नाही पूर्व फेब्रुवारी 1 तारखेर San Francisco Eagles Ferar. शाबास जोस्त 16 शेर इगर्सच्या सभासलांत आम्ही मेळटा तुम्ही येतात नाही तर परवा मेळया चिअर्स लेट्स गो बॉयज